ग्रीन एंड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीने परिक्रमा प्रेरणास्थळाची आज श्री क्षेत्र पाटणा देवी त्याचबरोबर या लेण्यांना आज आम्ही भेट दिली। अतिशय उत्कंठापूर्ण प्रवास हा सर्व होता। सकाळी आमचे नस्तानपूरला दर्शन झाले। अतिशय आनंदाने आम्ही त्या ठिकाणी दर्शन करून पाटणा देवीला आलो आणि पितळखोऱ्याच्या या लेण्यामध्ये पूर्ण पाटणा देवीपासून ट्रेकिंग करून आम्ही इथं वर आलो आणि इथं आम्ही अतिशय खुश झालो, एक आनंदित झालो। ह्या संपूर्ण प्रवासात अतिशय आनंदाने संपूर्ण टीम या ठिकाणी सम्मिलित झाली। पाटणा देवीतील 11व्या शतकातील चंडिका देवीचं हे मंदिर अतिशय पुरातन आहे। अतिशय इतिहासकालीन ही वास्तू ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस मन अतिशय प्रसन्न होतं। त्यात असलेली ही देवीची प्रतिमा ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं मन तृप्त होतं। या निसर्गाच्या सानिध्यात पाटणा देवीचं मंदिर निश्चितपणे आपल्याला खुणावत आहे। आपण त्या ठिकाणी या। पाटणा देवीपासून ट्रेकिंग करत आम्ही जवळपास 2-2.5 तासाच्या ट्रेकिंग नंतर या लेण्यांना पोहोचलेलो आहे। त्या लेण्यांना जो आनंद आम्ही पूर्ण ट्रेकिंगमध्ये घेतला, खऱ्या अर्थानं एक निसर्गाशी नातं जोडल्याचा एक अनुभव या निमित्तानं आम्हाला झाला। आणि आपण देखील या इतिहासकालीन ठिकाणांना भेट द्या, निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला एक वेगळा आनंद निसर्गाच्या सानिध्यात मिळेल। पितळखोऱ्याच्या या लेणीमध्ये ज्यावेळेस आम्ही पाटणा देवीच्या मंदिरापासून ट्रॅकिंगला सुरुवात केली, सुरुवातीला वाटलेली जी चढाई आहे ती अतिशय आव्हानपूर्ण होत गेली आणि आमच्या सर्व मित्रांच्या एकमेकांना सपोर्टनुसार आणि एकमेकांना जी एनर्जी आम्हाला मिळाली त्यानिमित्ताने आम्ही सर्व ही चढाई पूर्ण केली। ही चढाई करताना जरी कठीण असेल तरी ज्यावेळेस या ठिकाणावर आलो तर या ठिकाणी हे सगळं शिल्प आणि ह्या लेण्या बघून मन अतिशय तृप्त झालं आणि खऱ्या अर्थानं ही चढाई आपण केल्याचं जे काही परिश्रम होते ते सार्थक लागल्यासारखं या निमित्तानं वाटलं। या ठिकाणी इतिहासकालीन ह्या लेण्या आहेत, अतिशय महत्त्वपूर्ण, परंतु इतर ठिकाणपेक्षा कमी या ठिकाणी वर्दळ आहे। म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याला येऊन आनंद घेता येतो आणि हे जे कोरीव काम किंवा या ठिकाणचे जे नक्षीकाम आहे हे ज्यावेळेस आपण बघू त्या अर्थानं खऱ्या अर्थानं डोळे तृप्त सगळ्यांना झाल्यासारखे या निमित्तानं वाटेल। मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपल्या जवळची ही तीर्थक्षेत्र अतिशय महत्त्वाची आहे, हा इतिहासकालीन ठेवा, आपण देखील एकदा अनुभवा। नक्की पुन्हा एकदा पाटणा देवीला त्याचप्रमाणे पितळखोऱ्याच्या या लेण्यांना भेट द्या। धन्यवाद।